नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ऑक्टोबर महिना चालू आहे आणि गरमी खूप वाढलेली आहे. आणि ह्या गरमीत खाण्यायोग्य अशी भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे दही वांगी. त्यासाठी मी ही भरली वांगी जी आपण बनवतो ना ती घेतली आहे पर्पल कलरची आणि त्याचे असे 4 तुकडे करून घेतले. तर प्रथम आपण ही तळून घेऊया. तर त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्याच्यात आपण तेल ओतून घेऊ. तर आपण हे थोडी तळून घेऊया. वांगी आता ही तळून झालेली आहेत. लालसर एकदम मी तळून घेतलेली आहे. तर ही आता आपण काढून घेऊया. तर आता आपण एक वाटण करून घेऊया. तर त्यासाठी 1 वाटी मी ओलं खोबरं घेतलंय आणि हे 1 टीस्पून लाल तिखट घेतलंय आणि थोडंसं पाणी घालून आपण हे ब्लेंड करून घेऊ. वाटण आपलं झालेलं आहे. ही एवढी तरी कन्सिस्टन्सी पाहिजे. तर आता आपण भाजी करायला घेऊया. तर आता 2 टेबलस्पून तेल घालते. तेल तापलंय आता आपलं. तर हा मी अर्धा टीस्पून हिंग घालते त्याच्यात. हे मी 1 टीस्पून लसूण बारीक चिरलेला घेतलाय तो घालते आणि हे 1 टीस्पून आलं बारीक चिरलेलं आहे ते घालते. आणि ही एक मी पावडर बनवलेली आहे. तर त्यात मी 1 टीस्पून बडीशेप घेतलेली आहे, 1 टीस्पून सफेद तीळ आणि 2-3 हिरव्या वेलच्या घेतल्या. तर त्याची मी पावडर बनवून ठेवलेली आहे. तर ते मिश्रण 2 टीस्पून झालेलं आहे. तर ते पण मी ह्याच्यात घालते आणि हे चांगलं आपण फ्राय करून घेऊया. आणि हा 1 वाटी मी बारीक चिरलेला कांदा घेतलाय तो पण घालू आपण. हा चांगला लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आपला फ्राय झालेला आहे. तर आता आपण जे खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ना ते आपण फ्राय करून घेऊ. आणि आपल्याला आता ह्यात थोडंसं पाव कप पाणी घालायचंय. तर ह्या मिक्सरच्या भांड्यातच मी थोडं घालते पाणी. तर आता आपल्याला हे मी एक मोठी वाटी दही घेतलंय तर ते घालूया. थोडंसं मीठ घालून घेऊ आपण आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि ही जी तळलेली वांगी आहेत ना ती आपण घालून घेऊ. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि ना ही 1 टेबलस्पून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि 1 टेबलस्पून पुदिना आहे तो घालते.
आपली दही वांगी तयार झालेली आहे. तर गॅस बंद करते. ही घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.